नमस्कार, मी जुईली. आपण पाहताय कोकण साधलाय. विधानसभेचा रणसंग्राम संपलाय. आपला आमदार कोण याचं उत्तर मिळालं. बदललेल्या समीकरणांमुळे ही निवडणूक ज्याप्रमाणे वेगळी मानली जात होती तसाच हा लागलेला निकाल देखील अत्यंत अनपेक्षित म्हटला जातोय. महायुतीच्या पारड्यात पडलेल्या जागा, महाविकास आघाडीला लोकांनी नाकारणं, फडणवीसांचं झालेलं कमबॅक, रत्नागिरी सिंधुदुर्गात ठाकरेंचे केवळ निवडून आलेले एकच आमदार, हे नेमकं कसं झालं? आता निकाल लागल्यानंतर महाराष्ट्राचं राजकारण कसं असेल याचबाबत चर्चा करणार आहोत. सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय विश्लेषक नकुल पारसेकर यांच्यासोबत. सर, आपलं देखील मनपूर्वक स्वागत. आता आपण जर पाहिलं तर कुडाळ मतदारसंघाचा जर अपवाद वगळला तर मात्र सिंधुदुर्गात काही फारसं बदल झालेला नाही आहे. मात्र ही निवडणूक अत्यंत चुरशीची ठरली असं आपल्याला म्हणायला हवं. कारण सावंतवाडीचा जर विचार केला तर तिथं चौरंगी लढत होती. कुडाळमध्ये वैभव नाईक वर्सेस निलेश राणे होते. दुसरीकडे कणकवलीमध्ये संदेश पारकर यांना संधी मिळालेली होती. मात्र नितेश राणे हॅट्रिकसाठी सज्ज झालेले होते. या जर तिन्ही आता जर निवडणुका झाल्यात आणि त्यांचा लागलेला निकाल आहे तर त्याचं आपण विश्लेषण कसं करू शकतो? आपण कणकवलीपासून सुरू करू. कारण कणकवलीच्या 2 निवडणुकांमध्ये जेव्हा माझे मित्र प्रमोद जठार लढत होते तेव्हा दोन्ही निवडणुकांमध्ये मी होतो. पहिल्या निवडणुकीत जो अगदी 34 मतांनी जो विजय झाला ते रवींद्र फाटकांच्या विरोधात, तेव्हा काँग्रेसमधून रवींद्र फाटक लढले होते. कारण त्यावेळी दादा काँग्रेसमध्ये होते, नारायणराव राणे, आणि तो अवघ्या 34 मतांनी त्यांचा विजय झालेला होता. त्या विजयाचं खरे शिल्पकार होते कुलदीप पेडणेकर, ज्यांना 18,000 मतं मिळाली होती नारळ निशाणीवर. त्यावेळी मत विभागणी होऊन त्यावेळी फाटक पराभूत झाले आणि प्रमोद जठार विजयी झाले. हा 2009चा विषय होता. त्यानंतरची जी निवडणूक झाली ती निवडणूक काँग्रेसमधून नितेश राणे लढले. वडीलही काँग्रेसमध्ये होते आणि अर्थात प्रमोद जठार हे त्यांचे प्रतिस्पर्धी होते. त्या निवडणुकीमधलं नितेश राणेंचं मी मॅनेजमेंट पाहिलं. त्यांचं अगदी खूप म्हणजे मायक्रो प्लॅनिंग असतं निवडणुकीच्या सगळ्या बाबतीत. त्यामुळे ती निवडणूक ते जिंकतील असं मी प्रमोद जठारांना निवडणुकीच्या आधीच 4 दिवस सांगितलेलं होतं. कारण असं होतं की फक्त पक्षीय पदाधिकाऱ्यावर कार्यकर्त्यावर पूर्ण विश्वास न ठेवता त्यावेळी नितेश राणेने आपली एक पॅरलल यंत्रणा राबवली होती, स्वाभिमान संघटनेची. आणि स्वाभिमान संघटनेच्या त्या यंत्रणेमार्फत ते फीडबॅक घ्यायचे आणि फीडबॅक घेतल्यानंतर त्या अनुषंगाने कोणते बदल करायला पाहिजेत त्या जिल्हा परिषद मतदारसंघात, त्या पंचायत समिती गणात ते बदल करत होते. त्यामुळे साधारण 32,000च्या वर लीडने ते त्यावेळी विजयी झाले आणि प्रमोद जठारांचा पराभव झाला. नंतरची निवडणूक ही आत्ता त्यांची 3री निवडणूक. या 3ऱ्या निवडणुकीत ज्या दिवशी पारकरांची उमेदवारी जाहीर झाली त्याच दिवशी सन्माननीय नितेश राणे यांची उमेदवारी फायनल झाली. त्यामध्ये काही मोठा बदल होण्याची शक्यता नव्हती, फक्त उत्सुकता होती आणि आपण वाट बघत होतो ती फक्त लीडची. आणि हे मला वाटत होतं की 50,000च्या वर लीड ते घेतील. त्याप्रमाणे साधारण 58,000च्या वर त्यांनी लीड घेतलं. हे तिथला जो विषय आहे तिथं भारतीय जनता पक्षाचं सूक्ष्म नियोजन होतं, पण वैयक्तिकरित्या त्यांनी त्या मतदारसंघामध्ये एक आपली वेगळी इमेज निर्माण केलेली आहे. ती इमेज त्यांनी आता महाराष्ट्रातही केली नितेश राणेने. आणि म्हणून आता नितेश राणे जे आमदार झालेले आहेत, मला असं वाटतं की या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मंत्रिपदासाठीचे खरे दावेदार आता या घडीला नितेश राणे आहेत असं मला वाटतं. ही निवडणूक झाली कणकवलीची. आता कुडाळचा जो विषय होता, कुडाळच्या विषयात विचार केला तर शिंदे सेनेकडे वैभव नाईकांना टफ फाईट देईल असा उमेदवार नव्हता. त्यामुळे शेवटच्या क्षणाला म्हणजे भाजपाचं पक्ष नेतृत्व असेल किंवा शिंदे सेनेचं नेतृत्व असेल, कारण शिंदे सेनेची निर्मिती आत्ता या 2-2.5 वर्षाच्या काळातली आहे. त्यांनी त्यानंतर ते सत्तेत असल्यामुळे काही प्रमाणात कार्यकर्त्यांची त्यांनी मांडणी केलेली आहे. आणि सत्तेत असल्यानंतर जो एक आर्थिक स्रोत असतो तो स्रोत कार्यकर्त्यांना मिळाल्यानंतर कार्यकर्त्यांचं जाळं आपोआप विणलं जातं. ही आजच्या राजकारणातली परिस्थिती आहे. त्या अनुषंगाने त्यांनी विचार करून त्यावेळी अगोदर काही वर्षापूर्वी म्हणजे बराचसा काळ त्यांचा शिवसेनेतच गेलेला होता बाळासाहेबांच्या काळात, ज्या माध्यमातून त्यांच्या वडिलांना निलेश राणेंच्या मुख्यमंत्रीपद, मंत्रीपद ही सगळी पदं त्यांना मिळाली होती, बेस्टच्या चेअरमन पासून सगळं. त्यामुळे तो निर्णय त्यांनी नारायणराव राणे आपल्या मुलाच्या बाबतीत
अगदी सुज्ञपणे घेतला. ते सन्माननीय मुख्यमंत्र्यांना भेटले आणि ती उमेदवारी त्यांनी मागितली. भारतीय जनता पक्षाने त्याला सर्व संमती दिली आणि कुडाळ मालवणच्या विजयामध्ये मला असं वाटलं होतं की साधारण निलेश राणे हे 4-5 हजाराच्या मतांनी लीडने येतील. याचं कारण असं सांगतो की त्याने खूप चांगल्या पद्धतीने प्लॅनिंग केलं. निलेश राणेच्या बाबतीत त्यांच्या पराभवाच्या भीती म्हणजे माझ्या वैयक्तिकरित्या अशी होती की त्यांचा स्वभाव थोडासा आक्रमक आणि अग्रेसिव्ह आहे. निवडणुकीच्या काळात विरोधी पक्षातले उमेदवार 100% काहीतरी त्यांना डिवचण्याचा प्रयत्न करतील आणि ते डिवचल्यामुळे काहीतरी वेगळं वक्तव्य जे समाजाला मानवणार नाही, मतदाराला मानवणार नाही, अशा प्रकारचं वक्तव्य निलेश राणेंकडून होईल अशी एक शंका होती. पण सुदैवाने इथं ओपनली एक गोष्ट सांगायला हरकत नाही. 8 दिवसापूर्वी कुडाळमध्ये एका हॉटेलमध्ये निलेश राणेंनी आणि त्यांच्या काही मित्रमंडळीने म्हणजे ॲडव्होकेट संग्राम देसाई, डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांनी काही बुद्धिजीवी लोकांची बैठक बोलवली होती आणि त्या बुद्धिजीवी लोकांमध्ये मी गेलो होतो. मला निमंत्रित केलं होतं. आमची कुडाळ इंडस्ट्री असोसिएशनचे सगळे पदाधिकारी होते, वकील होते, डॉक्टर होते, रोटरी क्लबचे, लायन क्लबचे काही पदाधिकारी होते. असे साधारण 100-125 माणसं त्या ठिकाणी होते आणि त्या ठिकाणी निलेश राणेने 20 मिनिटांमध्ये त्या बैठकीत आपल्याला जर आमदार म्हणून जनतेने संधी दिली कुडाळ मालवणच्या, तर माझा विकासाचा ब्ल्यूप्रिंट काय असेल याच्यावर त्यांनी एक मांडणी केली आणि ती मांडणी मलाही तेवढी पटली. म्हणजे कसं असतं सांगतो की राणे परिवारामध्ये मी जेवढा नारायण राणेंशी जवळीक होतं किंवा नितेश राणेंचं माझं काही संवाद होतो तेवढा संवाद माझा निलेश राणेंशी नव्हता. त्यामुळे माणसांच्या सहवासात गेल्याशिवाय माणसं कळत नाहीत आणि त्यामुळे त्याने खूप चांगल्या पद्धतीने ती मांडणी केली आणि त्यावेळी त्या ठिकाणी एक 4-5च माणसं व्यक्त झाली. MIDC इंडस्ट्री असोसिएशनचे मोहन होडावडेकर जे माझे सहकारी आहेत त्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. स्वतः ॲडव्होकेट संग्राम देसाईने शुभेच्छा दिल्यात. कुलकर्णी बोलले आणि 1-2 माणसं बोलले आणि त्या ठिकाणी मला बोलण्याचा आग्रह केला. मला मी बोललो आणि मी त्यावेळी म्हटलं की निलेश राणेने आपल्या वक्तव्यामध्ये असा आढावा घेतला, जनतेच्या काय अपेक्षा आहे ते त्या ठिकाणी मी मांडलं आणि निलेश राणे आपलं भाषण कन्क्लूड करताना असं म्हणाले होते, समोरची सगळी विविध क्षेत्रातील बुद्धिजीवी मंडळी बसलेली आहे पण मी बोलत असताना ही सगळी मंडळी फार गंभीर आहे. त्यावर मी माझ्या वक्तव्याचा माझ्या संबोधनाचा शेवट करताना मी त्यांना म्हटलं की मला स्वामी विवेकानंदांचा एक किस्सा आठवला. स्वामी विवेकानंद असेच एका सभेमध्ये संबोधित करत होते आणि त्या ठिकाणी शेवटी ते म्हणाले की ज्यावेळी जो वक्ता असतो तो वक्ता अशा प्रकारचं आपलं मत मांडतो की समोरचे जे श्रोते आहेत, समोरचे जे आपलं ऐकतायत ते गंभीरपणे ऐकतायत, गांभीर्याने घेत आहेत, त्यावेळी त्या गोष्टीचा विषय हा सकारात्मक असतो. मी त्याला म्हटलं की निकाल तुमच्या बाजूने लागेल असं एकंदरीत तुमच्या या सगळ्या याच्यावर वाटतं आणि त्याला म्हटलं की पुढचे 8 दिवस आहेत, हे 8 दिवस तुमच्या मनावर आणि बोलण्यावर सगळा संयम ठेवा, विजय तुमचाच आहे. म्हणजे माझं ते ऐकलं असं नाही, त्याने ते पाळलं पुढच्या 8 दिवसात आणि तो साधारण 8,000च्या मार्जिननं त्यांना विजय झाला. त्यांचं आणखी एक कौतुक करायला पाहिजे की काल विजयाची ज्यावेळी त्या ठिकाणी काही प्रतिक्रिया चाललेल्या होत्या त्यावेळी त्यांचं एक वाक्य महत्वाचं होतं की वैभव नाईक चांगली फाईट दिली. म्हणजे हा सुद्धा त्यांच्यामध्ये झालेला बदल स्वीकारायला पाहिजे आणि हा बदल स्वीकारून जर निलेश राणे आपल्या कोकणचे सुपुत्र पुढे कार्यरत राहिले तर निश्चितपणे त्या मतदारसंघातील लोकांना इथे एक आशेचा किरण वाटतील असं मला वाटतं. 10 वर्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे म्हणून वैभव नाईकांनी चांगलं काम केलं. सत्तेच्या काळातही काही त्यांनी विषय केले पण आता ही सगळी बदललेली समीकरणं, फुटलेला पक्ष, त्यानंतर बाकी संसाधनांचा अभाव याच्यातून त्याने दिलेली जी फाईट होती ती जशी निलेश राणेमध्ये त्याची खरंच कौतुकास्पद होती. चांगली फाईट झाली. निलेश राणेंचा निर्णय की विजय होईल पण तो अटीतटीच्या विषयावर होईल असं जे होतं ते सिद्ध झालं. आता इकडचा 3रा मतदारसंघ आहे. हा खरोखर एक खूप इंटरेस्टिंग मतदारसंघ आहे की या मतदारसंघामध्ये मी सांगितल्याप्रमाणे साधारण 15 वर्ष सातत्याने दीपक केसरकर हे याचं नेतृत्व करतायत. त्यापैकी 7.5 वर्ष ते मंत्रिपदावर कार्यरत आहेत. ज्या दिवशी उभाटा सेनेने अशा प्रकारचा निर्णय घेतला, राजन तेलीला यांना उमेदवारी जाहीर केली, त्याच दिवशी खरं तर केसरकरांचं विजयाचं अधोरेखित झालेलं होतं. फक्त मताधिक्याचाच विषय होता आणि कॅबिनेट मंत्रिपदावर असल्यानंतर
किंवा शिंदे सेनेचे जे फुटून एक नवीन जी सेना तयार झाली शिंदे सेना, त्या सेनेचा एक त्या थिंक टँक मधला एक मंत्री म्हणून आपलं लीड वाढवलं पाहिजे. आणि लीड वाढवण्यासाठी अर्थात 4-5 गोष्टी महत्वाच्या आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट महत्वाची आहे की मतविभागणी हा विषय आहेच, पण मतविभागणी झाली आणि त्यांची बेरीज मारली तरी केसरकर खूप पुढे आहेत. याचं कारण असं आहे की निवडणुकीमध्ये जो सत्ताधारी पक्ष असतो त्या सत्ताधारी पक्षाला पूरक वातावरण असतं सगळ्या दृष्टीनं. संसाधन असतात, प्रशासकीय यंत्रणा आपल्या मनाप्रमाणे वागवता येते. ते कोणताही पक्ष सत्तेवर असो, तो एक केसरकरांच्या बाबतीत प्लस पॉईंट होता. दुसरा सगळ्यात महत्वाचा विषय असा होता की ज्याची चर्चा आज महाराष्ट्रात सगळीकडे सुरू आहे, लाडकी बहीण योजना. एक लक्षात घ्या, अर्चना ताईंच्या प्रचारात फिरत असताना 2-4 महिलांशी जेव्हा मी चर्चा केली, आमच्या महिला भगिनीशी, तर ते म्हणाले नाही बुवा आम्ही काय तुमच्या ताईक मत घालू शकलो नाही, कारण आमका त्या लोकांनी सांगितलं, त्या म्हणजे आणि कोण सांगणार, सत्ताधारी सांगणार की जर तुमच्या भागातून मतदान कमी झालं तर तुमचं लाडकी बहिणीचे जे पैसे मिळतात ते आम्ही बंद करू. म्हणजे ज्या धमक्या दिल्या गेल्या असा जो आरोप अर्चनाताईंनी कालच्या आपल्या याच्यात केला, तो त्या धमक्या अशा होत्या त्या. अर्थात तो इलेक्शनमध्ये सगळ्यात प्रकारची फंडे वापरले जातात, त्याच्यापैकी तो एक फंड होता. त्यामुळे महिलांनी आणि सर्वधर्मीय सगळ्या जातीतल्या लाडक्या बहिणींनी मोठ्या प्रमाणात मतदान केलं. त्याचाही परिणाम महाराष्ट्राप्रमाणे सावंतवाडीचा मिळाला. तिसरा सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे की आकडेवारीचं जेव्हा आपण अनालिसिस करायला जातो त्यावेळी 4 महिन्यापूर्वी पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीत साधारणतः 54,000 मतं ही राऊताना होती, जे उभाटा सेनेचे खासदारकीचे उमेदवार होते. आता जी तेलीला आत्ता जी मतं मिळाली ही मतं 35-36 काहीतरी आहेत, होय ना, 35,000 आहेत. मग 54,000 आणि 35,000 याच्यातला फरक किती आहे बघा. मग हा फरक 100% 2 ठिकाणी विभागला गेला. तो अर्चनाताईंना नाही मिळाला, तो 2 ठिकाणी एक राजन तेलीकडे केसरकरांकडे गेला, राजन तेलीची मतं म्हणजे सेनेची मतं, आणि एक विशाल परबकडे गेलेत. आता ही दोन्ही ठिकाणी त्या सेनेची मतं का गेली त्याचंही कारण वेगळं आहे की 100% ठिकाणी काही प्रमाणात जी ट्रान्झॅक्शन झाली त्याचे ते परिणाम आहेत. शेवटी निवडणुका या भावनेवर चालत नाही, निवडणुका ह्या आता दिवसेंदिवस धनशक्तीवरच चालतात. हे अधोरेखित झालेले आहे, ते कुणालाही लपवता येणार नाही, कुणालाही नाकारता येणार नाही. आणि ते आम्ही नाही पैसे वाटलेत, आम्ही पैसे वाटलेत हे सिद्ध करण्याची आता गरज नाही, कारण घराघरामध्ये या सगळ्या गोष्टी घराघरातून आपल्याला समजत आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी 4 महिन्यापूर्वी उद्धव ठाकरे सेनेच्या उमेदवारांना माननीय विनायक राऊतांना 54,000 मतं मिळतात, किंवा सावंतवाडी शहरामध्ये सुद्धा लीड मिळालं होतं. त्या ठिकाणी ज्या सावंतवाडी शहरात आता केसरकरनं 3,000चं लीड मिळालेलं आहे केसरकरनं. त्यावेळी राऊत चांगल्या प्रकारे मतं मिळाली होती शहरामध्ये. ती मतं ही तुमचे अपक्ष उमेदवार विशाल परब आणि केसरकर यांच्याकडे गेलेत. त्यामुळे ऑटोमॅटिकली राजन तेली मायनस झाले आणि केसरकर प्लस झाले, आणि काही अंशी विशाल परबांच्या मतामध्ये ती भर झाली. आता पुढचा विषय असा आहे की एक गोष्ट खरी आहे की तो नाही म्हटलं तरी त्या फॅक्टरने या मतदारसंघात 1-1.5% परिणाम केला. तो परिणाम असा आहे की कालच्या महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आघाडीला जे चांगलं यश मिळालं, म्हणजे चांगलं म्हणजे साधारण महाराष्ट्रामध्ये विचार केला तर साधारण 151 मतदारसंघात विधानसभेच्या आघाडी मिळाली होती 4 महिन्यापूर्वी. या आघाडीला, ज्या आघाडीचं आत्ता पानिपत झालं, त्यावेळी हा एक विषय जसा संविधानाचा विषय होता तसा विषय हाही होता की अल्पसंख्याकांची मतं, आणि त्या अनुषंगाने जो एक अशा प्रकारची स्लोगन दिली गेली की बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेब है, याचाही थोडाफार परिणाम या मतदारसंघात झाला. आणि सगळ्यात महत्वाचा परिणाम कुठचा असेल तर सगळ्यात महत्वाची गोष्ट की मागच्या निवडणुकीमध्ये केसरकरांनी प्रामाणिकपणे हे राणे कुटुंबियांना मदत केलेली होती, म्हणजे खासदार राणेला मदत केलेली होती. हे दोघांनी मान्य केलं आणि ते निकालातून दिसलेत. त्यामुळे यावेळी केसरकरांना ही मदत केली पाहिजे अशा प्रकारचे आदेश, अशा प्रकारच्या धमकीवरच्या सूचना ह्या स्वतः नितेश राणे असतील किंवा दादा असतील ह्यात आपापल्या कार्यकर्त्यांना दिलेल्या होत्या. त्याबरोबर जो असा प्रकारचा एक विषय सुरू झाला, कशा प्रकारचा एक
एक नॅरेटिव्ह सेट केलं गेलं की विशाल परब हे म्हणजे इन टू ब्रॅकेट आमच्या रवींद्र चव्हाणांनी चालवलेले उमेदवार आहेत. तर त्याच्यामध्ये सुरुवातीला तथ्य होतं, पण नंतर जेव्हा स्वतः या ठिकाणी रवींद्र चव्हाण आले आणि नंतर ते आपल्या मतदारसंघात टाकले, त्यामध्ये त्यांनी एक तो जो विषय होता तो बऱ्याच मोठ्या प्रमाणात तो जे प्रश्नचिन्ह होतं त्याचं उत्तर दिलं आणि तो गैरसमज दूर केला आणि तेही मतदान हे केसरकरला झालं. त्यामुळे केसरकरांच्या सगळ्या पॉझिटिव्ह बाजू घडत गेल्यात आणि त्यामुळे मतदान मिळालं. खरं तर ज्या दिवशी राजन पेरेंची उमेदवारी निर्माण झाली त्याच दिवशी या ठिकाणी केसरकरांचा विजय त्यावेळी घोषित करायला हरकत नव्हता, कारण समीकरणच त्या उमेदवारीमध्ये बिघडली गेली. आता प्रश्न असा राहतो की आघाडीचे उमेदवार म्हणून जर आपल्या अर्चना घरांना उमेदवार एकमेव दिलं असतं तर काय झालं शकलं असतं का? तर त्याच्यात मला असं वाटतं त्यातही केसरकरांचं मोठ्या प्रमाणात जे मार्जिन होतं ते कमी झालं असतं, पण केसरकरांचा विजय झाला असता. कारण शेवटी एक लक्षात घ्या की या इलेक्शन व्यवस्थापनामध्ये आत्ताच्या निवडणुका जिंकण्याचं जे तंत्र आहे त्या तंत्रामध्ये सगळ्यात मोठं प्रभावी फॅक्टर असेल तर तो पैसा. आणि संपूर्ण महाराष्ट्रात किंवा देशभरामध्ये ज्या ज्या निवडणूक होतात त्या निवडणुकीमध्ये काही अपवाद सोडला एखादा तर त्या ठिकाणी पैसा फॅक्टर हा या ठिकाणी प्रभावी आहे. हे आता अधोरेखित झालेलं आहे आणि पुढच्या भविष्य काळामध्ये हेच अधोरेखित होणार. पण बरोबर, आता हा पैसे असतील, यंत्रणा असतील, नियोजन असेल, हा एक भाग झालाच. पण महाविकास आघाडीचं नेमकं काय चुकलंय सिंधुदुर्गात? कारण एकीकडे राजन तेली असतील, दुसरीकडे संदेश पारकर असतील आणि वैभव नाईक स्वतःचे जायंट किलर म्हणून ओळखले जातात आणि त्यांच्या समर्थनार्थ अनेक जण एकवटले होते. म्हणजे जे जुने शिवसैनिक होते त्यांनी एकत्र येऊन सावंतवाडीत प्रेस सुद्धा घेतली होती. राणेंना घेरण्याचा प्रयत्न झाला होता, केसरकरांना घेरण्याचा प्रयत्न झाला होता. तरी सुद्धा इथं ज्या पद्धतीने त्यांनी टफ फाईट द्यायला हवी होती, म्हणजे वैभव नाईकांचा आपण अपवाद वगळूया, मात्र इतर जे दोन्ही उमेदवार होते त्यांना त्या पद्धतीनं जाता का नाही आलं? एक लक्षात घ्या, आता जिल्ह्यातलं चित्र असं आहे आणि पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला ते दिसणार आहे. आपण पक्षनिहाय या ठिकाणची आजची परिस्थिती बघू, म्हणजे आमदार कोणाचे, खासदार किंवा हे सगळं बाजूला ठेवू. आणखीन एक त्यात मी ऍड करेन, कारण असं म्हटलं जातं जसं म्हणजे राज्यभरात जी परिस्थिती असते ती नेमकी उलटी परिस्थिती आपल्या सिंधुदुर्गात किंवा रत्नागिरीत पाहायला मिळते किंवा कोकण पट्ट्यात पाहायला मिळते. मात्र ह्यावेळी असं झालं नाही. जसं राज्यभरात घडलं तशीच परिस्थिती आपल्याच सिंधुदुर्गाला सुद्धा घडताना पाहायला मिळते. तो कोणताही अपवाद राहिला. याचं कारण असं गंमत अशी आहे की एक लक्षात घ्या की पक्ष फुटले आणि त्याच्यातून महायुती निर्माण झाली आणि महायुतीचं नेतृत्व करणारे दोन्ही सक्षम नेते होते, एक शिंदे आणि दुसरे अजित पवार. आता ही राजकारणात मुरलेली, अनेक वर्ष मंत्रिपदावर काम केलेली, प्रशासन माहीत असलेली मंडळी आहे. त्यामुळे त्या माध्यमातून त्याने त्या 2.5 वर्षामध्ये जे जे करता येईल, म्हणजे आपल्याकडे तिजोरीत किती पैसे आहेत याचा त्याने विचार केला नाही, की त्यांचं टार्गेट होतं कोणत्याही परिस्थितीत उद्या सत्ता मिळवायची. आणि म्हणून बघा, काल विजय झाल्यावर ज्या संपूर्ण त्या वार्तालापात किंवा पत्रकार परिषदेमध्ये अजितदादा पवार चक्क म्हणाले की विरोधक म्हणत होते की लाडक्या बहिणीला एवढे तुम्ही पैसे देताय, उद्या अर्थव्यवस्थेवर महाराष्ट्राचा परिणाम होणार आहे. तर त्याच्यावर ते काय म्हणाले की त्याची तुम्ही काळजी करू नका, त्याचा मी अभ्यास केलेला आहे. आणि सगळ्यात त्यांचं महत्वाचं वाक्य काय होतं की आमच्या पाठीमागे केंद्र सरकार आहे, केंद्र सरकार आम्हाला मोठ्या प्रमाणात निधी देणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळे या सगळ्या अनुषंगाने त्यांनी जी मांडणी केली होती ही मांडणी खालीपर्यंत गेली. एक लक्षात घ्या, सत्ता बळकावल्यानंतर त्यांनी जे एक कार्यक्रम दिला होता बघा, शासन आपल्या दारी, प्रामाणिकपणे म्हणाल तर त्या शासनाचं जे त्या कार्यक्रमाचं किंवा तो जो सगळा विषय त्यांनी केला त्याच्यातून काय साध्य झालं याचं उत्तर आतापर्यंत मिळालं नाहीत. कारण हजारो लोक एसटीच्या गाड्या भरून, स्पेशल गाड्या करून त्या शासन आपल्या दारी कार्यक्रमाला यायचे. ते लोक जेव्हा परत जायचे तेव्हा त्यांच्या ज्या मुलाखती तुम्ही ऐकल्या तिथं त्याने नाही आम्हाला काही नाही, आम्हाला खर्च केला आणि इथं आणलं आणि या शासन योजनांची माहिती, आता वास्तविक योजनांची माहिती आहे ही सगळीकडे उपलब्ध आहेत. ती प्रसार माध्यमातून आहेत,
प्रत्येक तहसीलदार कार्यालयात. त्यावर आपण बोलूया, तो झाला राज्यभराचा भाग. हो. पण आता इथं सिंधुदुर्गात असं काय घडलं किंवा कुठे महाविकास आघाडी म्हणून कमी पडले? महाविकास आघाडीत जे 3 पक्ष आहेत त्याच्यामध्ये अजितदादांचा जो पक्ष आहे जिल्ह्यामध्ये तो तर नगण्य आहे, तुम्ही मान्य कराल. त्यामुळे तो गृहीत धरण्याचा विषयच येत नाही. बरोबर. दुसरा पक्ष आहे कुठचा, आपला काँग्रेसची तीच अवस्था आहे. म्हणजे काँग्रेसचं तर म्हणजे इतकं पाणीपत झालंय संपूर्ण महाराष्ट्रात, सगळ्या कोकण पट्ट्यात तर काँग्रेस औषधालाच शिल्लक नाहीये. तर त्या पक्षाची काय ताकद आहे? काही नाहीये. राहता राहिला उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना. आता जी लढली ना ती उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेत लढली. त्यांच्याबरोबर कोण होते? त्यांच्याबरोबर या जिल्ह्यातले ते अजितदादा पवार पक्षाचे जे कोण नॉमिनल पदाधिकारी असतील ते होते आणि काँग्रेसचे जे काही पदाधिकारी होते त्यांची ताकद नव्हती. या उलट समोरच्या बाजूला काय प्लस बाजू होत्या? समोरच्या बाजूला सगळी शासकीय यंत्रणा होती, समोरच्या बाजूला आर्थिक स्रोत होता, समोरच्या बाजूला जे पक्ष होते म्हणजे शिंदे सेनेच्या माध्यमातून केसरकर असतील नेते होते आणि भारतीय जनता पक्ष ज्याचे स्वतः खासदार आणि सगळ्या यंत्रणा त्यांच्या ताब्यात आहेत, जिल्हा बँक त्यांच्या ताब्यात आहेत, आता स्थानिक स्वराज्यांच्या निवडणुका झाल्यामुळे हे सगळी यंत्रणा ताब्यात आहे. त्यामुळे ही जेव्हा तुलना करतो त्यावेळी इकडे तुमचं 50% सुद्धा राहत नाही ना. बरोबर. म्हणजे इकडचा भाग 25% राहतो सगळ्या दृष्टीने विचार केला तर. बरोबर. आणि त्यामुळे हा पराभव झाला. आणि जे बाकीचे नॅरेटिव्ह होते आणि महायुतीच्या नेत्यांनी म्हणजे ते अजितदादांचा विषय आपण कोकणात सोडून द्या इकडे, तो फक्त चिपळूणचा एक जे शेखर निकम होते त्याचवर मी आता येते. असं म्हटलं जात होतं की महायुती विरोधात विशेषतः नाराजी होती कारण पक्ष फुटी झाली, शरद पवारांबरोबर वेगळं वागलं गेलं, त्यानंतर ठाकरेंना मंत्रिपदावरून उतार व्हावं लागलं आणि महाविकास आघाडीच्या सुद्धा बोलण्यात किंवा सभांमध्ये हेच मुद्दे होते. अगदी ठाकरे सुद्धा सिंधुदुर्गात किंवा रत्नागिरीत आले होते, हेच मुद्दे मांडत होते. मात्र कुठेही त्याचा लोकांवर परिणाम झाला नाही का असं आपण म्हणू शकतो का? किंवा आता जर आपण पाहिलं तर कोकणमध्ये लढत कोणाविरुद्ध होती? म्हणजे जरी महाविकास आघाडी आणि महायुती अशी जरी लढत दिसत असली तरी खरी लढत होती ती म्हणजे ठाकरे राणे, ठाकरे भाजप अशीच लढत आपल्याला पाहायला मिळाली. आणि विशेष करून शिंदेचा पक्ष जो आता कोकणात पसरलेला आहे याला नाही म्हणता येणार नाही. कारण रत्नागिरीत आपण पाहिलं तर एक आमदार भास्कर जाधव वगळता इतर कुठलेही आमदार तिथं निवडून आले नाहीयेत. सिंधुदुर्गात सुद्धा ही परिस्थिती पाहायला मिळाली. एकच आमदार होते वैभव नाईक, ते सुद्धा पडले, त्यांच्या जागेवर निलेश राणे निवडून आले. म्हणजे आता कुठेतरी कोकणात ठाकरेंचं भवितव्य काय राहिलं? म्हणजे ठाकरे आणि कोकण हे एक समीकरण बनलेलं होतं. हे ह्या निवडणुकीमध्ये ठाकरे किंवा मातोश्री आणि कोकण हे जे एक नातं होतं ते मोठ्या प्रमाणात या निवडणुकीच्या माध्यमातून डिस्कनेक्ट झालंय. हे टाळता येणार नाही. पूर्वीचं राजकारण लक्षात घ्या की भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रामध्ये सेनेचा हात पकडून राजकारण उभं केलं. आता ही बघा हीच परिस्थिती आहे. आता शिंदे सेनेने हे भारतीय जनता पक्षाचा हात म्हणजे भाऊ तुमचंच खरं आहे, त्यांच्याच कराने काही गोष्टी घेऊन आता ते पसरलेत. त्यांनी जो फॉर्म्युला लावला जागा वाटपाचा तो असाच लावला की ही जागा आमची ठाकरेची म्हणजे सेनेची होती. कुठच्या सेनेची होती? उद्धव सेनेची होती अगोदर, पण नंतर पक्षात झालं मग ती त्याने मागितली. तसंच त्यांनी कुडाळचं गणित तसंच केलं, रत्नागिरीचं गणित तसंच केलं, साळवीचं राजापूरचं गणित तसंच केलं. त्यामुळे नाही म्हटलं तरी या निवडणुकीच्या माध्यमातून शिंदे सेना ही त्या नेत्यांच्या सगळ्या त्या कार्यपद्धतीमुळे म्हणजे उदय सामंतचं एक फार मोठं नेटवर्क आहे. कारण ते स्वतः मंत्रीच होते काही वर्ष आणि गेली 10 वर्ष त्या अगोदर राष्ट्रवादीत पण होते. त्यामुळे त्या सगळ्या प्रकारामध्ये जी एकगट्टा मतं होती शिवसेनेशी जोडली गेलेली धनुष्यबाणाशी, त्या मतांचं विभाजन झालं. ते विभाजन मोठ्या प्रमाणात इकडे झालं आणि ते भाजपाला मिळालं आता. म्हणजे भाजप आणि ते आणि तो परिणाम आहे तो लक्षात घ्या. नाहीतर ते झालं नसतं. कारण इतर बाजू आहेतच, सत्ता असणे, प्रशासकीय यंत्रणा, त्याचं सूक्ष्म नियोजन, हे सगळ्या गोष्टी आहेत. नेत्यांचं प्रस्थापित नेते आहेत, केसरकर इथं प्रस्थापित नेते आहेत, नारायण राणे जिल्ह्यातले प्रस्थापित नेते आहेत. तसे नेते त्या बाजूला कुणीही नाहीये. दुसरा सगळ्यात महत्वाचा प्रत्येक गोष्टीचा विचार करायला गेला तर काय असतं बघा की आता तिकडे संदेश पारकर हे तुमच्या नितेश राणेंना टक्कर देऊ शकणार नाहीत.
कारण नितेश राणेंचं जे नितेश राणे आता या पद्धतीने राहिले ना पुढची 10-15 वर्ष कठीण आहे त्यांच्या मतदारसंघात दुसरा कोणी घुसणं एवढं आहे. त्यामुळे तो आंदोलन दिल्यासारखाच आहे तो आता तिथं कारण ते दिवसेंदिवस एक मोठं त्यांचं विजन आहे. त्याचं पुढचं काय वयही त्यांच्या बाजूने आहे, पार्श्वभूमी आहे वडिलांचं वगैरे सगळं, त्यामुळे ते कठीण आहे. कुडाळमध्ये वैभव नाईक येते असं खूप जणांना वाटलं होतं, परंतु निलेश राणेने हे सगळे आपला संयमी नेतृत्व या सगळ्या प्रचारामध्ये जे दाखवलं त्यामुळे तो विजय खूप सोपा झाला. आणि एक कसं असतं बघा की बाळासाहेब ठाकरेंना मागणारा निष्ठावंत सैनिक जो धनुष्यबाणाशी अटॅच होता, तर तो निष्ठावंत सैनिक डिस्कनेक्ट मोठ्या प्रमाणात जरी नाही झाला तरी गंमत अशी आहे की 2 इलेक्शन वैभव नाईकांनी कुणाला धनुष्यबाणाला लढवली, लक्षात घ्या. पण ज्याला संपूर्ण राजकारण कळत नाहीत, म्हणजे धनुष्यबाण म्हणजे बाळासाहेब ठाकरे, धनुष्यबाण म्हणजे उद्धव ठाकरे, धनुष्यबाण म्हणजे मातोश्री, असं जे काय होतं की नाही अशी काही मतं ही तिकडे गेलीत, लक्षात घ्या. म्हणजे चिन्हाचा नाही असं नाही, चिन्हाचा मोठा फरक म्हणजे जसं लोकसभेत झालं तसं तसं झालं. आता आपण कोकणचा सुद्धा विचार केला, आता आपण राज्याकडे येऊया. खरं तर पक्ष फुटीनंतर झालेल्या या मोठ्या निवडणुका होत्या. लोकसभेत चित्र पूर्णपणे वेगळं दिसलं, लोकांनी साथ दिली, मात्र विधानसभेत अतिशय अनपेक्षित निकाल लागला. अगदी ठाकरे म्हणत होते किंवा पवारांचे कार्यकर्ते पदाधिकारी स्वतः पवार सुद्धा म्हणत होते की जनतेच्या न्यायालयात ही निवडणूक लागल्यानंतर शिवसेना खरी कोणाची आणि राष्ट्रवादी खरी कोणाची याचं उत्तर मिळेल असं म्हटलं जात होतं. मात्र निकाल अनपेक्षित लागले आणि स्वतः मुख्यमंत्री जे आतापर्यंत आहेत आपले एकनाथ शिंदे किंवा अजित पवार ते सुद्धा म्हणालेत की उत्तर आता जनतेनं दिलेलं आहे. याचं आपण विश्लेषण कसं करू शकतो? 100% महाराष्ट्रातील राजकीय स्थित्यंतर, पक्ष कोणाचा, चिन्ह कोणाचा, हा विषय गेले 2 वर्ष सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहेत. मला असं वाटतं राजकीय दृष्ट्या त्या निकालात आता काही अर्थ उरलेला नाही. कारण कसं असतं, म्हणजे ज्यावेळी न्यायाला विलंब होतो तेव्हा न्याय नाकारला जातो, हे तत्व आहे. खरं तर तो न्याय नाकारला गेला. म्हणजे आता एक साधी गोष्ट आहे, त्या विषयावर आपण कायदेशीर जेव्हा आपण चर्चा करतो त्यावेळी सर्वोच्च न्यायालय जे 127 पानी निकाल पत्र दिलं त्याच्यामध्ये 1, 2, 3, 4 अशा ज्या 10 गोष्टी म्हटल्या, त्या 10 गोष्टीमध्ये म्हटलंय की हे सगळं चुकीचं घडलं, हे सगळं बेकायदेशीर आहे, राज्यपालांची कृती बेकायदेशीर आणि कुणाची कृती हे सगळं म्हटलं. परंतु ह्याचा निर्णय आम्ही देऊ शकत नाहीत, कारण घटनेमध्ये तशी तरतूद आहे की जो सभापती त्या विधानसभेचा आहे, घटनात्मक प्रमुख, ते निर्णय देतील. मुळात आधी ते निर्णय देऊ शकत नाहीत, कारण ते एका पक्षाचेच आमदार असतात आणि ते सभापती झालेले असतात. हे संकेत झाले. म्हणजे एखाद्या राज्याच्या राज्यपालाने तो कुणी नियुक्त केलं, म्हणजे राष्ट्रपती नियुक्त करतात, तरी त्याने घटनात्मकरित्या आपली जबाबदारी सांभाळली पाहिजे, पण कुणी राज्यपाल सांभाळत नाहीत. तसं ते सभापतीच होतं. त्यांनी वेळ काढला. वेळ काढण्यामध्ये उद्देश एवढा होता की ही जी सत्ता होती ही सत्ता 2.5 वर्ष टिकवणं. मला वाटतं त्या सगळ्या प्रक्रियेमधून ही सत्ता टिकवण्यासाठी त्या पक्षाला संधी देणं हीच प्रक्रिया राबवली गेली आणि ती आता प्रलंबित आहेत. त्याचा निर्णय काही लागो, तो निर्णय काही लागला तर त्याला अर्थ नाहीये. पण मध्यंतरी त्या सगळ्या जे युक्तिवाद चालले होते त्या युक्तिवादामध्ये माझ्या कानावर आलेलं एक वाक्य असं आहे की आता तुम्ही जनतेच्या न्यायालयात जाता जनतेची न्यायालय ठरविल काय ते कोणता पक्ष करा, असं एक त्या ठिकाणी आर्ग्युमेंट झाली गेली. आता ह्या ज्यांच्या विरोधात ही याचिका वगैरे आहेत त्यांचे वकील आहेत तेच मानतील ना, ते झालं. जनतेचं न्यायालय सर्वोच्च आहे, जनतेने कौल दिलेला आहे की राष्ट्रवादी कुणाची, राष्ट्रवादीचं चिन्ह कोणाचं, शिवसेना कोणाची, शिवसेनेचं चिन्ह कोणाचं. त्यामुळे आता मला वाटतं त्या निकाला व्यक्तिगत मला विचारलं तर आम्हाला त्याच्यामध्ये काही इंटरेस्ट राहिलेला नाही. ते कसं असतं, तो जर निकाल वेळेत दिला असता, तो निकाल जर त्या सगळ्या कायद्याच्या कसोटीवर जे सर्वोच्च न्यायालयाने म्हणलं, जी त्यांनी काही ऑब्झर्वेशन मांडली, निरीक्षण मांडली, त्या अनुषंगाने जर तो विधानसभेच्या सभापती राहुल नार्वेकरांनी वेळेत निर्णय दिला असता, ते सगळं वेळकाळ धोरण होतं, ते लोकांच्या लक्षात होतं, न्यायालयाच्या लक्षात होतं, न्यायालय त्यांना तंबी देत होतं, तरी 6 महिने लागत होते. त्यामुळे ही सत्ता पूर्ण भोगणे हाच विषय होता, तो त्या सगळ्या प्रक्रियेतून साध्य झाला. त्यामुळे आता त्या विषयाला अजिबात महत्व नाही. बरोबर. पण आता ठाकरे किंवा पवार
ही महाराष्ट्राच्या राजकारणातली दोन मोठी नावं आहेत आणि त्यांच्या भोवती राजकारण फिरतं. कुठल्याही निवडणुका येऊ देत, ह्या दोन नावांभोवती हे राजकारण संपूर्ण फिरतं, आपल्याला माहितीच आहे. पण आता या निकालानंतर पुढे त्यांचं काय होणार? एक लहान तोंडी मोठा घास घेतल्यासारखं होईल की महाराष्ट्राच्या राजकारणात किंवा देशाच्या राजकारणात भारतीय जनता पक्षाचा सगळ्यात मोठे शत्रू होते शरदचंद्र पवार. जोपर्यंत शरदचंद्र पवारांना आपण थांबवत नाहीत तोपर्यंत महाराष्ट्रात राजकारण एक हाती भारतीय जनता पक्षाला करणं अवघड होतं. हे सगळं अधोरेखित होतं. या निवडणुकीमध्ये शरद पवारांचेच काका, ज्या काकांच्या जीवावर अजितदादांनी सगळी सत्ता असताना भोगली, सगळ्या प्रकारची, उपमुख्यमंत्री म्हणा किंवा पहिल्यांदा वयाच्या 28 वर्षी ते खासदार झाले, त्या अजितदादांनी भारतीय जनता पक्षाच्या सहकार्याने किंवा भारतीय जनता पक्षाने अजितदादांच्या सहकार्याने सन्माननीय 84 वर्षाचे जे योद्धे म्हणून ज्यांची वारंवार गणना होती, जे चाणक्य म्हणून गणना होती किंवा संपूर्ण भारतामधले एक प्रभावी राजकीय नेतृत्व म्हणून ज्यांचं शरद पवारांकडे बघितलं जायचं, त्यांच्या या सगळ्या राजकीय प्रतिमेला या निकालाने पूर्णविराम दिला असं माझं प्रामाणिक मत आहे. आता उद्धव ठाकरेंचं म्हणाल तर उद्धव ठाकरेंना आत्ता सगळ्यात महत्वाचा विषय आहे तो येणारी संभाव्य मुंबई महानगरपालिकेची निवडणूक. महानगरपालिका ही सोन्याची अंडी देणारी कोंबडी आहे आणि ही सोन्याची अंडी देणारी कोंबडी स्वतःच्या ताब्यात राहण्यासाठी मागच्या वेळी भारतीय जनता पक्षाने आणि विशेषतः गुजरातच्या नेतृत्वाने जंग पछाडलेलं होतं, पण त्यावेळी ते त्याला शक्य झालं नाही. यावेळी जर मुंबई महानगरपालिका उद्धव ठाकरेंच्या हातातून गेली तर उद्धव ठाकरेंच्या पक्षाचा जो हा ऑक्सिजन आहे, हा ऑक्सिजन बंद होणार आणि त्याचे परिणाम 100% नेतृत्व म्हणून उद्धव ठाकरेवर होणार आणि त्यांच्या पक्षावर होणार. आणि मला तर तीच शक्यता वाटते, कारण मुंबई महानगरपालिका लढणं आणि ते जिंकणं हे सगळ्यात मोठं आव्हान हे आता माननीय उद्धव ठाकरे यांच्या समोर आहे. कारण ते आता ज्या आघाडीत आहेत त्या आघाडीमध्ये असलेले दोन पक्ष, त्याच्यामध्ये मुंबई नगराचा जर विचार केलात तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं तसं काही मोठं अस्तित्व नाहीये. राहता राहिली काँग्रेस. आता काँग्रेसवर किती विसंबून राहायचं उद्धव ठाकरेने, हे आता प्रश्नचिन्ह निर्माण होणार. हे जरी असलं तरी त्याला आणखी एक दुसरी बाजू आहे की ती आता प्रकर्षाने फक्त मुंबई महानगरापुरती निवडणुकीपुरती नाही तर महाराष्ट्रातल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये ऐरणीवर येणार आहे. म्हणजे नगर परिषद असतील, नगरपालिका असतील, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद. ती कशी तर ती अशी आहे की आता आपल्या जिल्ह्याचा विचार करू. आपल्या जिल्ह्यामध्ये हे दोन पक्ष बाजूला ठेवू, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवारांची बाजूला ठेवू. राहिलेत कोण? प्रबळ पक्ष आता शिंदे सेना आणि भाजप. दोन्ही पक्षामध्ये इच्छुकांच्या आणि कार्यकर्त्यांची गर्दी आहे, बरोबर आहे ना. मग उद्या जागा वाटपासाठी त्यांच्यामध्ये रस्ते होणार आणि मग हे जे सत्ताधारी आहेत ना तेच उद्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीत एकमेकांच्या विरोधात राहणार. हे आत्ता लिहून ठेवा. बरोबर. आता सावंतवाडी शहराची नगर परिषद आहे. सावंतवाडी नगर परिषदेमध्ये शिंदे सेनेचा माणूस म्हणणार आम्हाला पाहिजे, भाजपवाले म्हणणार आम्हाला पाहिजे, असं ते सुरू होणार. आता हे सगळं त्यांचं नेतृत्व किती कौशल्याने सगळं हाताळतं, पण ह्या विषय भविष्यात होणार. हे आपापसात आताच नाही, आता उद्या 2 दिवसामध्ये मुख्यमंत्री बहुतेक देवेंद्र फडणवीस होतील, त्यांना आमच्या शुभेच्छा. पण पुढचा जो विषय आहे, मंत्रिमंडळ वाटप असेल, मंत्री कुणाला करायचे ते करत असताना जातीय समीकरण राखायची, त्यानंतर तुमची महिलांना किती प्राधान्य द्यायचं, ओबीसीला किती प्राधान्य द्यायचं, ओपन कॅटेगरीला किती प्राधान्य द्यायचं, मुस्लिम चेहरा कोणी मंत्रिमंडळात घ्यायचा का, ह्या सगळ्या विषयाबरोबर 232 पैकी समजा 150 इच्छुक असतील मंत्रिपदासाठी किंवा 100 असतील तर त्या 100 जणांना 43च मंत्री येतात. 100 जण कसं बघणार? दुसरा साधा विषय, आत्ता सिंधुदुर्ग जिल्हा म्हटला तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेले 7-8 वर्ष पालकमंत्री किंवा मंत्री म्हणून माननीय दीपक केसरकर नेतृत्व करतायत, बरोबर ना. आता तिथं ह्यांचा विषय आपण बाजूला ठेवू, कुडाळच्या निलेश राणेंचा. आता खऱ्या अर्थानं सगळ्या दृष्टीनं मंत्री म्हणून जर कुणाचा क्लेम असेल तर तो
नितेश राणेंचा आहे आणि त्यांचे कार्यकर्ते त्या उत्साहात आहेत. जर नितेश राणेला मंत्रिपद दिलं तर केसरकरला मंत्रिपद कसं मिळणार एका जिल्ह्यात? शक्यच नाही. रायगड बसून आलं, रायगडमध्ये समजा राष्ट्रवादीला देण्यासाठी अदिती तटकरनं जसं होतं तसं दिलं. रत्नागिरीत समजा प्रतिनिधित्व उदय सामंतांना दिलं, तर रायगडात राष्ट्रवादीला दिलं, रत्नागिरी उदय सामंत म्हणजे शिंदे सेनेला दिलं, धनुष्यबाणाला दिलं. मग इथं पण धनुष्यबाणाला कसं देतील? इथं कमळाला द्यावं लागेल. अशी ती सगळी आतली समीकरणं आहेत. ही समीकरणं त्या परिस्थितीत आता हे रुसवे फुगवे आव्हानं प्रत्याव्हानं हा विषय हे आता पक्ष बाजूलाच राहिलेत. म्हणजे यांचा काय विषयच नाही. कारण ज्या सगळ्या पूर्ण आघाडीचा विधानसभेमध्ये विरोधी पक्ष नेताच नाहीये तिथं हा विषय संपला. आता तो विधान परिषदेचा विरोधी पक्ष नेता पण हळूहळू जाईल. एकंदरीत पुढची आता यांची विधान परिषदेच्या निवडणुका लागल्या की त्याच्यातून ते समाप्त होईल. त्यामुळे ते पिक्चर बनत नाहीत. पिक्चरमध्ये आता दोन माणसं आहेत. म्हणजे सत्ताधारीमध्येच विरोधी द्वंद्व सुरू होणार ही आता पुढच्या राजकारणाची नांदी आहे. बरोबर. आता पुढे काय घडणार आहे हे आता हळूहळू समजत जाईल. म्हणजे मंत्रिपदात मध्ये कशी रस्सीखेच होईल त्यावर पुढची समीकरणं अवलंबून असतील. पण आता थोडंसं मी पुन्हा मागे येते, ते म्हणजे काँग्रेस आणि मनसेचा जर आपण विचार केला तर काँग्रेसचे अनेक दिग्गज नेते या निवडणुकीत त्यांना पराभवाचा सामना करावा लागतो आणि दुसरीकडे मनसे 18 वर्ष स्थापन होऊन झालीत पण एकही आमदार या निवडणुकीत त्यांना निवडून आणता आला नाही. अगदी राज ठाकरेंचं सुपुत्र अमित ठाकरे तिथे तर वेगळीच ट्विस्ट पाहायला मिळत होते. भाजपनं अमित ठाकरेंना पाठिंबा सुद्धा दिलेला होता. मग हे कसं काय घडलं? अतिशय दोन महत्वाचे प्रश्न तुम्ही विचारलेत. पहिला विषय आहे तो विशेषतः काँग्रेस राष्ट्रवादी मधले जे असे नेते होते, उदाहरणार्थ अमरावतीमधून यशोमती ठाकूर होत्या, त्यानंतर पुण्याच्या ग्रामीण भागातून तिकडे संग्राम थोपटे होते, त्यानंतर जे 1985 पासून निवडून येत आहेत तब्बल 8 वेळा निवडून ते बाळासाहेब थोरात जे संभाव्य मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत होते ते थोरात असतील. अशी सगळी कोरोनामध्ये ज्याने खूप अतिशय चांगलं केलं ते राजेश टोपे राष्ट्रवादीचे जे आरोग्यमंत्री होते ते असतील. अशी जी दिग्गज मंडळी होती आणि नाना पटोले जे प्रदेशाध्यक्ष अक्षरशः 500-500 मतांनी निवडून आलेत. आपले इस्लामपूरमधून निवडून आले जयंत पाटील पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष, ते शेवटच्या राऊंडमध्ये निवडून आलेले आहेत, घासून निवडून आलेत. रोहित पवारांना सुद्धा खूप रोहित पवार अशा अनेक विषय आहेत. तर हे सगळे जे दिग्गज नेते आहेत ना, या दिग्गज सगळ्या आणखी एक महत्वाचा नेता आहे ते म्हणजे आपले पतंगराव कदमांचे चिरंजीव विश्वजित कदम. त्यांचं शैक्षणिक सोसायट्या साखर कारखाने याच्यातलं सगळं जर नेटवर बघितलं ना तर तीच मतं एवढी आहेत की ते पराभूत होणं. त्यामुळे हे निकाल खरोखरच अनाकलनीय, आश्चर्यकारक आणि कोणत्याही राजकीय विश्लेषकाला न समजण्याच्या पलीकडे आहेत. एक्झिट पोल तर ते संपला, एक्झिट पोलला विषय संपलेला आहे. हा विषय काँग्रेस चालला. त्यामुळे खरोखरच काही जे 10-12 नेते ज्या पद्धतीनं पराभूत झालेत ना ते पराभूत झाल्याचं दुःख या विषयाचं आहे की त्यांची जनतेची नाळ आहे कित्येक वर्षाची. पक्षीय राजकारण बाजूला ठेवा. आता विषय राज ठाकरेंचा. 2018 वर्षापूर्वी स्थापन झालेला पक्ष, ज्या पक्षाने एकावेळी 9 आमदार निवडून आणले होते, त्यानंतरच्या काळामध्ये या पक्षाला जी पूर्णपणे होटी लागली त्याचं सगळ्यात कारण म्हणजे माननीय राज ठाकरेंचं धरसोड धोरण. कुठचंही धोरण त्यांचं धोडसोड याचं नाहीये, म्हणजे पक्क नाही. त्यांनी पहिल्यांदा मराठी कार्ड उचललं, ते मराठी कार्ड चालू असताना झालेली तर या वर्षात त्यांनी हिंदू कार्ड उचललं. त्यानंतर महत्वाची गोष्ट म्हणजे एकदा मोदीवर टीका करायची, एकदा मोदीला जाहीर समर्थन द्यायचं, एकदा मुलाखतीमध्ये शरद पवारांचं कौतुक करायचं, दुसऱ्या बाजूला शरद पवारांसारखा जातीवादी कोण नाही असं म्हणायचं. हा सगळा जो विषय आहे ना, या सगळ्या विषयामध्ये मग एक असा मेसेज गेला की या माणसाला नेमकं काय म्हणायचंय, म्हणजे नेमकी भूमिका काय. कुठच्याही राजकीय पक्षाच्या नेत्याची ठाम एखादी भूमिका असावी लागते. त्या भूमिकेच्या आधारे त्याने पुढे जायचं असतं, त्याच्यावर मग कार्यकर्ते आपली दिशा ठरवतात. त्यामुळे त्याचा तो अभाव आहे. सरळ विषय असा होता की राज ठाकरेंच्या मुलाचं पहिल्यांदाच ज्याने राजकारणात उडी घेतली त्याचा पराभव हा चर्चेचा विषय होणं साहजिक आहे. कारण तो राज ठाकरे ह्या वलय असलेल्या, म्हणजे बघा अनेक वेळा असा विषय होतो की राज ठाकरेच्या सभांना प्रचंड गर्दी असते पण त्या गर्दीतल्याच लोकांनी तेवढी मतं घालतात का? नाही घालत. पण राज ठाकरे हा एक चर्चेमधला, राज ठाकरे हा बाळासाहेबांचं काहीतरी वेगळं प्रतिबिंब ज्यांच्यामध्ये दिसतं असा नेता असल्यामुळे त्यांच्या मुलाचा पराभव चर्चेचा विषय होणार. पुढचे काही अनेक दिवस तो चर्चेचा विषय होणार. त्यामुळे
निश्चितपणे आत्ता या ठिकाणी 18 वर्ष झाली पक्षाला, राज ठाकरेंना शांतपणे या विषयावर विचार करण्याची गरज आहे. कारण एवढं सगळं होऊ नये, म्हणजे मतांची टक्केवारी नाही, सीटही एक आलेली नाहीत, आणि एक तो राजू पाटील, खरं तर ते एक चांगले कार्यकर्ते होते आणि त्या अनुषंगाने ते राज ठाकरेंची लहर राहिलेत, तेही एक सीट गेली, ती सुद्धा नवख्या उमेदवारांनी त्यांचा पराभव केला. त्यामुळे राज ठाकरे यांच्यासह एक फार मोठं आव्हानात्मक काम उद्धव ठाकरे बरोबर आहेत. जरी आज त्यांचे साधारण 7 की 8 खासदार आणि 20 आमदार आहेत, विधान परिषदेमध्ये काय आहेत, त्यानंतर राज्यसभेवर 1-2 खासदार आहेत त्यांचे, म्हणजे थोडासा बेस त्यांचा आत्ता आहे उद्धव ठाकरेंचा. पण राज ठाकरेंकडे काहीच नाहीये, म्हणजे कुठची महानगरपालिका नाही, पालिका नाही, कुठचं काही नाही. कार्यकर्ते, तरुण कार्यकर्त्यांची एक फळी आहे. तर त्या तरुण कार्यकर्त्यांना राज ठाकरे या सगळ्या पराभवातून उभं राहून कसा दिलासा देतात, काय त्यांचा ब्लूप्रिंट आहे, तो त्यांना माहीत. बरोबर. आता ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्यात. आता शेवटचा प्रश्न, अर्थात जर भाजपने पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांना संधी दिली, मुख्यमंत्री पदाचा चेहरा आता जर देवेंद्र फडणवीसच असतील, तर पुढे एकनाथ शिंदेचं काय होणार आहे आणि त्यानंतर अजित पवारांचं काय होणार आहे, ही महायुती कशा पद्धतीने या 2 दिवसामध्ये ते चित्र क्लिअर होईल. पण माझ्यासमोर एक विश्लेषक किंवा एक अभ्यासक म्हणून जे चित्र येते ते असं येतं, 232 सीट निर्विवादपणे मिळाल्यानंतर भारतीय जनता पक्ष मुख्यमंत्रीपद सोडणार नाही, कदापि सोडणार नाही, आणि मुख्यमंत्री हे माननीय देवेंद्र फडणवीसच असतील. पहिली गोष्ट. त्यावेळी शिंदेना केलं, ती सगळी राजकीय परिस्थिती खूप वेगळी आणि विचित्र होती, खूप वेगळा विषय होता तो, लक्षात आलं. आणि मध्यंतरी माननीय केंद्रीय मंत्री अमित शहाने सांगितलं की त्यावेळी आम्ही छातीवर दगड ठेवून तुम्हाला संधी दिली, आता अमित शहांसारखा एवढ्या मोठ्या पक्षाचा नेता ज्यावेळी सुतोवाच करतो त्यावेळी विषय संपला. त्यामुळे ते असतील, हे दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, म्हणजे डेप्युटी सीएम नंबर 1 शिंदे, डेप्युटी सीएम नंबर 2 अजित पवार, त्यांच्या त्या आकड्याप्रमाणे 57 आणि 41 याप्रमाणे. आता प्रश्न असा आहे, तुम्हाला सांगतो, लिहून ठेवा, की पुन्हा त्यांची खेचाखेची आणि ताणाताणी कशात होणार, की जी महत्वाची जी मिनिस्ट्री आहेत, म्हणजे ज्या मिनिस्ट्रीमधून एक आर्थिक ऊर्जा मिळते, ती सगळ्या मिनिस्ट्रीसाठी त्यांची भांडणं होणार. जी चांगली खाती आहेत, ज्या खात्यामुळे जनतेशी डायरेक्ट कनेक्ट आहेत, ती सगळी चांगली खाती भाजप सोडणार नाही. अर्थ खातं कदाचित त्यांना मिळू शकेल, कोणाला, अजितदादा पवारांना, पण इतर जी चांगली खाती आहेत ती खाती भाजप सोडणार नाही. त्याच्यातूनही ताणतणा होणार. आणि सगळ्यात महत्वाचा विषय आहे की हा जो वाटणी, आपण वाटणी म्हणू त्याला, विभागणी नको, वाटणी, ही 3 जणांची वाटणी आहे. आता अपक्ष विपक्ष सगळा विषय संपला. ह्या 3 जणांच्या वाटणीचा जो रेशो आहे तो रेशो सुद्धा असाच राहणार आहे. 132चा रेशो मोठा राहणार, सगळ्यात मोठा. त्याच्या खालोखाल थोडासा रेशो शिंदेचा राहणार आहे आणि त्याच्या खालोखाल वाटणीचा रेशो थोडा पवारांचा राहणार. मग याच्यामध्ये इच्छुक किती असतील सांग. त्यामुळे जेव्हा असं 5वी बहुमत मिळतं, 86 आमदार जादा आलेले आहेत संख्याबळापेक्षा. आवश्यक संख्याबळ 146 आहे, 232 झाले, जवळजवळ 85-86 आमदार जास्त आलेले आहेत. मग अशाला तुम्ही कसे काय थोपवणार. त्यामुळे हे पुढचं जो आहे प्रवास सगळा तो व्यवस्थित होण्यास कठीण आहे. ठीक आहे, तिकडे 2 रिंग मास्टर बसलेले आहेत दिल्लीत, त्यांनी डोळे वटारले की ही माणसं गप्प राहतील, कारण इतरही यंत्रणांचा त्याच्यावर प्रभाव असतो, भीती असते, त्यामुळे दिवस ढकलतील. पण ते शपथविधी वगैरे सगळं होईल, पण पुढचा कारभार जो आहे तो कसा होईल हा बघण्याचं औत्सुक्य महाराष्ट्राच्या जनतेला आहे माझ्यासकट. ते आपल्याला पाहायचंच आहे. आणि आता मुख्यमंत्री नेमका कोण होणार आहे याचं सुद्धा उत्तर आपल्याला कदाचित या 1-2 दिवसामध्ये मिळून जाईलच. सर, धन्यवाद, तुम्ही वेळ दिलात, आलात आमच्या स्टुडिओत आणि महत्त्वाचं विश्लेषण केलात, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. तर हे होते सामाजिक कार्यकर्ते, राजकीय विश्लेषक नकुल पारसेकर सर, आणि त्यांनी आताच्या घडामोडींवर, त्याचबरोबर फडणवीसांचं झालेलं कमबॅक,
महायुतीच्या आता या विजयानंतर, भरघोस विजयानंतर पुढे काय होणार आहे याबद्दल सुद्धा त्यांनी विशेष टिप्पणी केलेली आहे. मात्र आता हेच पाहावं लागेल, सिंधुदुर्गाचं पालकमंत्रीपद किंवा मोठं मंत्रीपद सिंधुदुर्गला कुठलं मिळणार, पालकमंत्रीपद कोणाला मिळणार आणि त्याचबरोबर मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असेल आणि महायुती कशा पद्धतीनं पुढची वाटचाल करते आणि नेहमी आणि महत्त्वाचं म्हणजे जी लाडकी बहीण योजना आहे ती पुढे कशी कार्यान्वित राहते हे सगळं पाहणार आहोत. मात्र आता इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह. धन्यवाद.